फिजिकल केमिस्ट्रीचा 6 नंबरचा लेसन आहे केमिकल कायनेटिक्स. ओके. आणि त्याला वेटेज पण 6 मार्कचा आहे. तर फिजिकल केमिस्ट्री मधला हा सर्वात सोपा धडा आहे. ओके. हे बघा, आता आपल्याला काय करायचं, एक सपोज आपण रिॲक्शन घेतली. ए पासून आपल्याला इकडे बी हा प्रोडक्ट भेटत आहे. कोणती पण रिॲक्शन आपण स्टार्ट केली तर इनिशियलला रिॲक्टंटचा कॉन्सन्ट्रेशन जास्त असतो आणि आफ्टर सर्टन टाइम प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन जास्त असतात. म्हणजे स्लोली रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी होणार आणि प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन वाढणार. हे एकदम कॉमन आहे. ओके. आता त्याच्यामध्ये आपण ऍव्हरेज रेट घेऊयात. ओके. किंवा ऍव्हरेज रेटचा फॉर्म्युला काय भेटणार आपल्याला? ऍव्हरेज रेट मीन्स व्हॉट? चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट्स और प्रोडक्ट्स पर युनिट टाइम इज कॉल्ड व्हॉट? ऍव्हरेज रेट. तर बघा, ऍव्हरेज रेटचा डेफिनेशन काय असते? Change in concentration of reactants or products per unit time is called average rate. Okay. आणि सेकंड काय असतो? इन्स्टंटेनियस रेट. रेट ऑफ केमिकल रिॲक्शन ऍट अ पर्टिक्युलर इन्स्टंट इज कॉल्ड व्हॉट? इन्स्टंटेनियस रेट. ओके. रेटचा फॉर्म्युला काय भेटणार या इक्वेशन साठी? इथे साइन काय घ्यायला लागेल आपल्याला? मायनस. ओके. तर लक्षात ठेवायचं, रिॲक्टंट साठी साइन आपण मायनस घेतो कारण रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होतं. मग मायनस चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अपॉन चेंज इन टाइम. हा कशासाठीचा आपल्याला? ए साठीचा फॉर्म्युला भेटला. मग बी साठीचं काय भेटणार? इथे साइन काय घेणार आपण? प्लस घेणार याच्यासाठी, कारण कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होत आहे. म्हणजे प्रोडक्ट साठी साइन काय घ्यायचा? प्लस. चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी अपॉन चेंज इन टाइम. तर या रिॲक्शनचा रेटचा इक्वेशन आपल्याला असा भेटणार. देन आता सपोज आपण एक केमिकल रिॲक्शन घेतली. N2 प्लस ट्राइस H2 इट गिव्स आउट ट्वाइस NH3. हॅबेट प्रोसेस. कॅटलिस्ट असतो Fe. तर या रिॲक्शन साठी आपण रेटचा इक्वेशन कसा बनवणार? तर इक्वेशन बघा, रेटचा इक्वेशन कसं होणार? रेट इज इक्वल टू साइन काय घेणार इथे? मायनस. कोएफिशियंट इथे 1 आहे. ओके. कोएफिशियंट किती आहे? 1 आहे. सो मायनस चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ N2 अपॉन चेंज इन टाइम इज इक्वल टू, याच्यासाठी पण साइन मायनसच येणार. आता हे जे कोएफिशियंट असतात ते रिसिप्रोकलला घ्यायचे. लक्षात ठेवा, हे रिॲक्टंट्स आणि प्रोडक्टचे जे कोएफिशियंट असतात ते कुठे घेणार आपण? रिसिप्रोकलला. म्हणजे इथे येणार -1/3 चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ H2 अपॉन चेंज इन टाइम. आता इकडे प्रोडक्ट आहे. प्रोडक्ट साठी साइन काय घेणार? प्लस. कोएफिशियंट 2 आहे. तर कोएफिशियंट कुठे घेणार आपण? रिसिप्रोकलला. चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ NH3 अपॉन चेंज इन टाइम. ओके. तर अशा टाइपचे तुम्हाला इक्वेशन फॉर्म करता आले पाहिजेत. मग या इक्वेशन वरून आपण प्रॉब्लेम नंबर फर्स्ट आहे तो सॉल्व्ह करू शकतो. ओके. तर बघा, प्रॉब्लेम रीड करा. काय प्रॉब्लेम दिलेला आहे? फॉर द रिॲक्शन, ओके, रिॲक्शन दिलेली आहे 2N2O5. इट गिव्स 4NO2 प्लस O2. N2O5 डिसअपियर म्हणजे कमी होत आहे ऍट द रेट ऑफ 0.02 मोल्स पर सेकंड. ओके. म्हणजे पर सेकंड्सला ह्याचे किती मोल्स कमी होतात? 0.02 मोल्स कमी होतात N2O5 चे. मग ह्यांचे किती रेट्स मोल्स फॉर्म होणार आणि ह्याचा किती मोल्स फॉर्म होणार ते काढायचं आहे. ऍट व्हॉट रेट NO2 अँड O2 फॉर्म. डायरेक्ट आपण आन्सर पण सांगू शकतो. हे 2 मोल डिसअपियर झाले तर हे 4 मोल फॉर्म होतात आणि हा एकच मोल फॉर्म होतो. म्हणजे हा 0.0 डिसअपियर झाला तर हा 0.0 फॉर्म होणार आणि हा 0.01 फॉर्म होणार. डायरेक्ट आपण आन्सर काढू शकतो, पण असं काढलं तर आपल्याला मार्क्स भेटणार नाही. त्यामुळे ते सॉल्व्ह करायला लागेल. तर फर्स्ट काय करू आपण? इक्वेशन घेऊया. ट्वाइस N2O5 इट गिव्स आउट 4NO2 प्लस O2. ओके. या रिॲक्शन मध्ये रेट ऑफ डिसअपिअरन्स ऑफ N2O5. रेट ऑफ डिसअपिअरन्स ऑफ N2O5 इथे घेऊयात. किती दिलेला आहे? डी चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ N2O5 पर युनिट टाइम इज इक्वल टू 0.02 दिलेला आहे. हा 0.02. दिस इज ऑट रेट ऑफ डिसअपिअरन्स ऑफ N2O5. मग इक्वेशन बघा, हे दोन कम्पेअर करायचे, नंतर हे दोन कम्पेअर करायचे, आन्सर भेटून जाईल आपल्याला. मग कसं करणार आपण? -1/2 डी चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ N2O5 अपॉन dt इज इक्वल टू, यासाठीचं इक्वेशन 1/4 डी चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ NO2 अपॉन
चेंज इन टाइम. ओके, मग ही व्हॅल्यू आपल्याला ऑलरेडी माहिती आहे. किती व्हॅल्यू आहे? 0.02. सो -1/2 into 0.02 is equal to 1/4 d change in concentration of NO2 upon change in time. मग हे सॉल्व्ह करा. हे सॉल्व्ह केलं तर किती भेटणार आपल्याला? 0.01 भेटणार. ओके, 0.02 divided by 2, 0.01 minus is equal to 1/4 d change in concentration of NO2 upon dt भेटणार. देन 4 इकडे इकडे केलं तर मल्टिप्लाइडला येणार. म्हणजेच इक्वेशन -0.01 into 4 is equal to d change in concentration of NO2 upon change in time. सो 0.01 मायनस इंटू 4 किती येणार? हा 0.04 येणार. ओके, आणि डी कॉन्सन्ट्रेशन ऑफ NO2 अपॉन चेंज इन टाइम. तर फायनल आन्सर काय भेटलं आपल्याला? 0.04 भेटला. आन्सर मायनस मध्ये ठेवायचं नाही, फक्त आन्सर लिहिताना खाली काय लिहिणार आपण? प्लस मध्ये, कारण रेट हे ऑलवेज प्लस मध्येच येतात. ओके, आता आपल्याला O2 साठीचं काढायचं असेल तर हे दोन इक्वेशन काय करायचे? कम्पेअर करायचा. N2O5 आणि O2 चा इक्वेशन कम्पेअर करायचा. ओके, कम्पेअर करून आपण सॉल्व्ह करू शकतो आन्सर. आता बघा, दोन इक्वेशन कम्पेअर केले तर काय भेटणार आपल्याला? इथे इक्वेशन 1/2 change in concentration of N2O5 upon dt is equal to, इथे साइन मायनस घेऊ, O2 साठीचा काहीच कोएफिशियंट नाही, म्हणजे डायरेक्ट डी चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ O2 अपॉन dt. म्हणजे हे सॉल्व्ह करून जेवढे आन्सर भेटणार तेवढेच असणार. हा 0.02 इज डी चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ O2 अपॉन dt. तर आन्सर किती भेटणार आपल्याला? 0.01. ओके, रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ O2 अपॉन dt. फक्त लिहिताना फायनलला प्लस मध्ये घ्यायचं आणि युनिट्स टाकायचा. मोल्स पर डीएम क्यूब पर लिटर्स. ओके, देन नंतर सेकंड टाइपचा प्रॉब्लेम सीड करा. हा, तर सेकंड टाइपचा जो बॉक्स मधला प्रॉब्लेम आहे तो इम्पॉर्टंट आहे. बऱ्याच वेळेस एक्झामला 3 मार्क्स साठी प्रॉब्लेम आलेला आहे. तर या टाइपचे प्रॉब्लेम्स इम्पॉर्टंट आहेत. प्रॉब्लेम अगोदर रीड करा. Write the rate law for the reaction A plus B. It gives P from the following data. Okay. Rate lawचं इक्वेशन काय असणार? Rate is equal to K concentration of A raised to X and concentration of B raised to Y. हा रेट लॉचा इक्वेशन असतो. ओके, मग तुम्हाला कोएफिशियंट काढायचे, एक्स आणि वाय ची व्हॅल्यू काढायची. ओके, आता तुम्हाला हे दिलेत, रेट दिलेला आहे. ओके, हे 3 रेट आहेत आणि कॉन्सन्ट्रेशन दिलेले आहेत हे. ओके, मग या टेबलवरून तुम्हाला 3 इक्वेशन फॉर्म करायचे आहेत. R1, R2, R3. फर्स्ट इक्वेशन काय आहे असतो? हा R1 चा. हा टोटल आपला R1 असणार. नंतर हा काय आहे? R2 आणि नंतर हा काय आहे? R3. 3 इक्वेशन फॉर्म करून ठेवायत. मग R1, रेट R1 इज इक्वल टू, रेट किती दिलाय इथे? 4.0 इंटू 10 टू पॉवर -5 इज इक्वल टू, रेट नंतर काय असणार? K कॉन्सन्ट्रेशन ऑफ A रेस टू X. A चा कॉन्सन्ट्रेशन किती? 0.4. 0.4 रेस टू X. B चा कॉन्सन्ट्रेशन 0.2 रेस टू Y. ओके, म्हणजे हा असेल आपला रेट. नंतर K टाकला आपण कॉन्स्टंट, A रेस टू X, B रेस टू Y. असे 3 इक्वेशन आपल्याला भेटणार. R2 इज इक्वल टू 6.0 into 10 to power -5 is equal to K 0.6, इकडे व्हॅल्यू 0.6 raised to X and 0.2 raised to Y. दे R3 पण इथे काढायचं आपल्याला. R3 चा फॉर्म्युला रेट किती दिलाय? 3.2 into 10 to power -4. आता इथे बघा, सगळे पॉवर आपण सेम करून घेऊयात. म्हणजे इथे पॉवर आपल्याला -5 करायची असेल तर हा पॉइंट आपल्याला पुढे शिफ्ट करायला लागेल. ओके, ऍक्च्युअल किती दिलाय? हा 3.2 इंटू 10 टू पॉवर -4. पण कॅल्क्युलेशन आपल्याला करण्यासाठी, इझी जाण्यासाठी आपण पॉवर शिफ्ट करून घेतली, म्हणजे 32 इंटू 10 टू पॉवर -5 घेतला. देन के कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए किती? 0.8. 0.8 रेस टू एक्स अँड इथे 0.4 रेस टू वाय. ओके, तर हा इक्वेशन आपल्याला भेटला. देन हे 3 इक्वेशन भेटतात आपल्याला, R1, R2, R3. मग टेबल वरून आपण हे 3 इक्वेशन प्रिपेअर केले. आता कॉमन व्हॅल्यूज कशामध्ये ते चेक करायचं. कॉमन व्हॅल्यूज कशामध्ये?
R1 आणि R2 मध्ये कॉमन व्हॅल्यू काय आहे? 0.2 रेस टू y, 0.2 रेस टू y कॉमन व्हॅल्यू. मग काय करूयात आपण? R2 डिवायडेड बाय R1 करायचं आपल्याला. काय करायचं? R2 डिवायडेड बाय R1. मग बघा काय भेटणार आपल्याला? सगळे व्हॅल्यूज ऍज इट इज लिहूयात आपण. R2 ची व्हॅल्यू काय आहे ते 6.0 इंटू 10⁻⁵ इज इक्वल टू K 0.6 रेस टू X अँड 0.2 रेस टू Y. देन R1 ची व्हॅल्यू खाली घेऊयात आपण इथे 4.0 इंटू 10⁻⁵. ओके, इथे इक्वल येणार. देन नंतर के चा कॉन्सन्ट्रेशन किती आहे? इथे R1 चा 0.4 रेस टू एक्स अँड 0.2 रेस टू वाय. ओके, R2 डिवायडेड बाय R1 केलं. आता कॅन्सल काय करू शकतो ह्याच्यामध्ये? 10⁻⁵, 10⁻⁵. के कॅन्सल करू शकतो, के कॅन्सल. 0.2 रेस टू वाय, 0.2 रेस टू वाय. ओके, आता 6/4 राईट ना. 6/4 म्हणजे किती येणार? 1.5 इज इक्वल टू, हे करायचं आपल्याला. इथे पण 0.6 आणि 0.4 आहे म्हणजे 6/4च आहे. दोन्हीला 10 ने डिवाइड केलं तर 6/4च येणार. मग 6/4, 6/4 म्हणजे 1.5. पॉवर कॉमन काय आहे? रेस टू एक्स. तर बघा एक्स किती भेटणार? मग एक्स इज इक्वल टू भेटणार 1. LHS इज इक्वल टू RHS. इथे जर 1 घेतला तर इकडे पण 1.5 येणार, इकडे पण 1.5. सो हे पॉवर LHS अँड RHS इक्वल करून पॉवर काढायचं. सो एक्स ची व्हॅल्यू काय भेटली आपल्याला? 1. म्हणजे जो रेट लॉचा इक्वेशन आहे, इथे जो एक्स आहे, हा एक्स किती भेटला आपल्याला? 1 भेटला. आता आपल्याला वाय काढायचं आहे. वाय काढायचं असेल तर काय करा? पहिलं काय केलं आपण? R2 डिवायडेड बाय R1. आता काय करा? R3 डिवायडेड बाय R1 करा. सेकंड काय करायचं आपल्याला? R3 डिवायडेड बाय R1. तर तुम्हाला y ची व्हॅल्यू भेटेल. ओके, देन मग हा R3 आहे, इथे ऑलरेडी आहेच. ओके, R3 डिवायडेड बाय R1 इज इक्वल टू 4.0 इंटू 10⁻⁵ इज इक्वल टू, इथे कॉमन साइन इक्वलचा घेऊ, के इथे येणार R1 ना 0.4 रेस टू एक्स आणि इथे 0.2 रेस टू वाय. ओके, देन आता कॉमन काय निघणार इथे? काहीच नाही निघणार. के कॅन्सल करा, के कॅन्सल करा. 10⁻⁵, 10⁻⁵ कॅन्सल होणार. ओके, सॉल्व करा. 32 डिवायडेड बाय 4. ओके, 8 चोक 32. इथे भेटणार आपल्याला 8 भेटणार. ओके, 30 डिवायडेड बाय 4 इज इक्वल टू 8/4 2 भेटणार. 2 रेस टू एक्स. ओके, इंटू 4/2 2च भेटणार इथे 2 रेस टू वाय. बट वी ऑलरेडी नो दॅट एक्स इज इक्वल टू 1. एक्स हा 1 असतो. ओके, म्हणजेच इक्वेशन काय भेटणार? 8 इज इक्वल टू 2 इंटू 2 रेस टू वाय. आता y ची व्हॅल्यू आपण 2 घेतली तर y इज इक्वल टू किती घ्या? 2 घ्या. y इज इक्वल टू 2 घेतले तर 8 इज इक्वल टू 2 इंटू 2 रेस टू 2. 2 रेस टू 2. 2 रेस टू 2 किती येणार? 4 येणार. ओके, 4 इंटू 2 8 येणार. सो 8 इज इक्वल टू 8. LHS इज इक्वल टू RHS. सो y इज इक्वल टू हो 2. तर y ची व्हॅल्यू आपल्याला 2 भेटणार इथे. सो y इज इक्वल टू 2 भेटला आणि x इज इक्वल टू 1 भेटला. सो फाइनल इंटीग्रेटेड रेट लॉ क्या रहेगा इस इक्वेशन के लिए? ए रहेगा. रेट इज इक्वल टू हो के concentration of A raised to 1 and concentration of B raised to 2. तो ये रहेगा हमारा फाइनल रेट लॉ. ओके, दे तो ए टाइप के प्रॉब्लम्स इंपॉर्टेंट रहते हैं एग्जाम के लिए. देन सिर्फ 3 इक्वेशन फॉर्म करने हैं. R1 R2 R3 कॉमन है, उसमें से पहले डिवाइडेशन करो. देन थर्ड नंबर का प्रॉब्लम्स. रेट ऑफ रिएक्शन दिया है A+B P. रेट कितना है रिएक्शन का? 3.6 इंटू 10⁻⁻². ए का कॉन्सेंट्रेशन दिया है, बी का भी कॉन्सेंट्रेशन दिया है. ओके, कैलकुलेट द रेट कांस्टेंट. के का वैल्यू फाइंड करना है. ए कैसा है? फर्स्ट ऑर्डर है. ए इज हॉट फर्स्ट ऑर्डर एंड बी क्या है हमारा? सेकंड ऑर्डर. तो पहले क्या करो? इक्वेशन फॉर्म करो रेट का. रेट इज इक्वल टू हॉट के ए रेस टू हॉट 1. ए का पावर 1 रहेगा बिकॉज ए इज फर्स्ट ऑर्डर एंड बी
क्या है हमारा सेकेंड ऑर्डर है, तो बी एस टू टू रहेगा. देन के इज इक्वल टू हॉट, रेट रहेगा ऊपर, के इज इक्वल टू रेट कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी रेस टू पॉवर टू. तर रेट काय दिलाय तो लिहून घ्या. रेट काय आहे ते आपलं 3.6 इंटू 10⁻². 3.6 इंटू 10⁻² आहे, हा रेट आहे, राईट ना. देन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए किती आहे, 0.2. 0.2 चा पॉवर मध्ये कन्वर्ट करा. जर आपण 0.2 पॉवर मध्ये कन्वर्ट केलं तर 2.0 इंटू 10⁻⁻1 होणार. सो ए चा कॉन्सन्ट्रेशन 2.0 इंटू 10⁻⁻1. ओके, इंटू ए चा कॉन्सन्ट्रेशन झाला, बी चा कॉन्सन्ट्रेशन किती आहे, बी चा कॉन्सन्ट्रेशन आहे 0.1. 0.1 पॉवर मध्ये कन्वर्ट केलं तर काय होणार, 1.0 10⁻⁻1. इथे भेटणार 1.0 इंटू 10⁻�1. पण याला पॉवर किती आहे परत, 2 आहे. सो ब्रॅकेटला आपण 2 पॉवर देऊ. देन सॉल्व करा. इथे 3.6 चा 36 करूयात. सो 36 इंटू 10⁻³ divided by 2.0 into 10 to power minus 1, 1.0 into 10 to power minus 2. इथे पॉवर -2 येणार. -1 आणि -2 पॉवर किती झाले, -3 पॉवर झाले. हे -3 पॉवर वरती घेतले तर +3 होणार आणि हा पण कॅन्सल होणार. म्हणजे सिंपल 36/2 म्हणजे आन्सर किती भेटणार, 18. जो युनिट आहे तो पण ह्याच्यावरून तुम्ही डिराईव्ह करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. तर या टाईपचे प्रॉब्लेम्स एक केमिकल कायनेटिक्स मध्ये इम्पॉर्टंट आहेत. त्याच्यामध्ये मोस्टली सेकंड नंबरचा प्रॉब्लेम आहे, तो इम्पॉर्टंट आहे. केमिकल कायनेटिक्स मधला सर्वात इम्पॉर्टंट डेरिव्हेशन्स म्हणजे मॅक्झिमम वेळेस एक्झामला विचारलेलं आहे. इंटिग्रेटेड रेट लॉ ऑफ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. ओके, फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनचं आपल्याला इंटिग्रेटेड रेट लॉ फाइंड करायचं. तर बघा, आपण एक फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन कन्सिडर केली आहे. कन्सिडर ए फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, ए गिव्स प्रोडक्ट. ओके, ए पासून आपण प्रोडक्ट फॉर्म केलाय. तर डिफरन्शियल रेट लॉ इज गिवन बाय, तर डिफरन्शियल रेट लॉचं इक्वेशन काय असणार. ओके, तर इकडे आपण बघा, आता सपोज अशी रिॲक्शन असेल, ए गिव्स प्रोडक्ट. ओके, रेटचे आपल्याला दोन इक्वेशन फॉर्म करू शकतो इथे. मग रेटचं इक्वेशन काय असणार, रेट इज इक्वल टू साइन काय येणार, मायनस चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अपॉन चेंज इन टाइम. हा पण रेटचा इक्वेशन घेऊ शकतो, राईट ना. परत आणखी सेकंड रेटचा हा पण इक्वेशन घेऊ शकतो. रेट इज इक्वल टू के कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए रेस टू पॉवर 1 बिकॉज रिॲक्शन इज ऑफ फर्स्ट ऑर्डर. म्हणजे रेटचे हे दोन इक्वेशन घेतले आपण, बरोबर ना. हे दोन इक्वेशन आपण कम्पेअर केले तर इक्वेशन काय भेटलं आपल्याला, मायनस डी चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अपॉन डी टी इज इक्वल टू के कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए. तर हा काय आपला डिफरन्शियल रेट लॉ. म्हणजे रेटचे हे दोन इक्वेशन आपण प्रिपेअर करू शकतो. ते काय करायचे, इक्वेट करायचे. इक्वेट केल्यानंतर हा इक्वेशन आपल्याला भेटणार. इट मीन्स व्हॉट, differential rate law is given by rate is equal to minus d change in concentration of A upon dt is equal to k कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए रेस टू पॉवर 1. ओके, तर पॉवर 1 आहे त्याच्यामुळे ते काय लिहायची आपल्याला गरज नाहीये. देन आता नंतर रिअरेंज करायचा. जो इक्वेशन आहे हा काय करायचा आपल्याला, रिअरेंज करायचा. रिअरेंज कसं करणार, सेम टर्म सेम साईडला घ्यायचं. म्हणजे ए इकडे घ्यायला लागेल, dt इकडे घ्यायला लागेल आणि नंतर या इक्वेशनला मायनसने काय करायचं, मल्टिप्लाइड करायचं. ओके, म्हणजे इथे प्लस भेटणार, इथे मायनस भेटणार. ए इकडे घ्या, dt इकडे घ्या. तर मग आपल्याला इक्वेशन भेटला प्लस डी चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए, हा ए आपण इकडे घेणार. कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इज इक्वल टू मायनस, मायनसने मल्टिप्लाइड केला, मायनसचा प्लस होणार, प्लसचा मायनस, मायनस के डी टी. दिस इज इक्वेशन नंबर 1. तर ह्याला इक्वेशन नंबर 1 द्या. देन इंटिग्रेटिंग दिस इक्वेशन, हा इक्वेशन काय करायचं आपल्याला, इंटिग्रेट करायचं. इंटिग्रेटिंग दिस इक्वेशन बिटवीन द लिमिट्स. ओके, द लिमिट्स काय घ्यायचे, कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इज कन्सिडर्ड ॲज ए नॉट, that means initial concentration where time t is equal to 0. Okay, so a naught is the concentration of reactant before starting the reaction where time is 0. Then
concentration of A is considered as AT, concentration of reactants at time t, where time t is considered as t. तर या दोन लिमिट्समध्ये हा इक्वेशन काय करायचं आपल्याला इंटिग्रेट करायचं. नंतर आपल्याला इकडे इक्वेशन्स भेटणार. इथे लोअर लिमिट काय आहे आपला ए नॉट, अप्पर लिमिट आहे तो आहे आपला एटी. ओके, इथे एटी आहे आणि आहे तसेच इक्वेशन लिहून घ्यायचे. डी चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इज इक्वल टू इथे मायनस के, नंतर टी, टीचे लिमिट्स इथे आपण घेऊ इनिशियल 0 अँड फायनल टी. तर हा इक्वेशन आपल्याला भेटला आफ्टर इंटिग्रेशन. ओके, देन मग हेच आपण सॉल्व्ह केलं तर काय भेटणार आपल्याला. एल एन कशाचा घेतला आपण, एचा घेतला. त्याचे लोअर लिमिट्स काय आहे ए नॉट, अप्पर लिमिट्स ह्याच्या एटी इज इक्वल टू मायनस के टी. हा इक्वेशन आपल्याला भेटणार. देन हे परत असं लिहू शकतो एल एन एटी, एल एन एटी मायनस एल एन ए नॉट, मायनस एल एन ए नॉट, एल एन ए नॉट इज इक्वल टू मायनस के टी. रिअरेंज करा, हे टर्म्स इकडे घ्या, हे टर्म्स इकडे घ्या. ओके, हे दोन्ही टर्म्स इकडे घ्यायचे, हे दोन्ही इकडे घ्यायचे. आपल्याला के टी इज इक्वल टू काय भेटणार, एल ए नॉट प्लस होणार इकडे गेलं तर, म्हणजे एल एन ए नॉट मायनस एल एन ए टी. हा इक्वेशन भेटला. नंतर मायनसचे डिवाइडला घ्या, डिवाइडला घेतलं तर के टी इज इक्वल टू एल एन ए नॉट अपॉन ए टी. हा इक्वेशन आपल्याला भेटणार. ओके, के के आहे तो काय करूयात आपण, टी आहे तो इकडे घेऊयात. ओके, रिसिप्रोकलला जाणार. सो के इज इक्वल टू 1/t एल एन ए नॉट अपॉन ए टी. हा इक्वेशन आपल्याला भेटला. ओके, मग एल एन ची व्हॅल्यू काय असते आपल्याला माहिती आहे. एल एन इज इक्वल टू 2.303 लॉग बेस 10 एल एन ची व्हॅल्यू असते. ओके, मग या इक्वेशन मध्ये फक्त एल एन ची व्हॅल्यू काय करायची, पुटअप करायची. एल एन ची व्हॅल्यू पुटअप केली तर फायनल इक्वेशन काय भेटणार आपल्याला, के इज इक्वल टू 2.303 अपॉन टी लॉग बेस 10 ए नॉट अपॉन ए टी. हा इक्वेशन भेटला. दिस इज इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. एक्झाम साठी इम्पॉर्टंट आहे. काय केलं आपण, इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, रिॲक्शन कन्सिडर केली, डिफरन्शियल रेट लॉ घेतला आपण. ओके, देन सेम टर्म सेम साईडला घ्या, ए इकडे घेतला, डी इकडे घेतला, मायनसने मल्टिप्लाय केला. हा इक्वेशन भेटणार. इंटिग्रेट करायचा हा इक्वेशन बिटवीन द लिमिट्स ए नॉट आणि ए टी मध्ये. देन सॉल्व्ह केला, कशाचा घेतला, एल एन आपण एचा, लोअर लिमिट ए नॉट ए टी, इथे मायनस के टी. सो एल एन ए टी मायनस एल एन ए नॉट भेटला. रिअरेंज करा, हे टर्म्स इकडे घ्या, हे दोन्ही इकडे घ्या, तर हा टर्म्स भेटला. आणि नंतर फायनलला फक्त एल एन ची व्हॅल्यू टाकायची ह्याच्यामध्ये. एल एन ची व्हॅल्यू काय असते 2.303 लॉग बेस 10. तर फायनल आपल्याला हा इक्वेशन भेटणार. ओके, तर हा एक डेरिव्हेशन एक्झाम साठी इम्पॉर्टंट आहे. देन नंतर रिलेशन बिटवीन रेट कॉन्स्टंट अँड हाफ लाईफ टाइम, तो पण डेरिव्हेशन इम्पॉर्टंट आहे. आय थिंक दॅट पाठीमागच्या वर्षी तो डेरिव्हेशन आलेला, म्हणजे ह्या वर्षी हा डेरिव्हेशन वगैरे येऊ शकतो इंटिग्रेटेड रेट लॉचा. ओके, तर बघा, तर आपल्याला डेरिव्हेशन करायचं, कशाचं करायचं आहे, हाफ लाईफ टाइम. हाफ लाईफ मीन्स टाइम मीन्स टी हाफ अँड रेट कॉन्स्टंट के, त्यांचं डेरिव्हेशन आपल्याला करायचं. ओके, देन मग स्टार्टिंग कसं करणार, इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन इज, इंटिग्रेटेड रेट लॉ काय सॉल्व्ह केलेला आपण, के इज इक्वल टू 2.303 अपॉन टी log base 10 a नॉट अपॉन ए टी. ओके, हा आपला इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन होणार. ओके, ऍट हाफ लाईफ टाइम, ऍट हाफ लाईफ टाइम, हाफ लाईफ टाइमला काय असणार, टी इज इक्वल टू टी हाफ असणार. टी इज इक्वल टू टी हाफ अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ एटी किती असणार, कॉन्सन्ट्रेशन ऑफ
एटी आहे हाफ ऑफ द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. हाफ ऑफ द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. हाफ लाईफ टाइमला हा एटी किती असतो? हाफ ऑफ द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. म्हणजे इथे 10 मोलर कॉन्सन्ट्रेशन असेल तर हाफ लाईफला किती राहणार? 5 मोलर. म्हणजे 10/2 इनिशियल कॉन्सन्ट्रेशनला 2 ने डिवाइड करायचं तर हाफ लाईफ टाइमचा कॉन्सन्ट्रेशन भेटणार. सो ॲट हाफ लाईफ टाइम इट इज ए नॉट बाय 2. ओके. पुटिंग दिस व्हॅल्यू इन इक्वेशन 1. हे जे व्हॅल्यू हे इक्वेशन 1 मध्ये काय करूयात आपण? पुटअप करूयात. इक्वेशन 1 मध्ये पुटअप केलं तर काय भेटणार इथे आपल्याला? के इज इक्वल टू 2.303. टी आहे तो टी हाफ घ्यायचा इथे. लॉग बेस 10 ए नॉट बाय ए नॉट बाय 2. ओके. रिसिप्रोकलचा 2 आहे तो वरती जाणार. देन नंतर इथे भेटलं आपल्याला के इज इक्वल टू 2.303 अपॉन टी हाफ लॉग 2. ओके. लॉग बेस 10 2. तर लॉग 2 ची व्हॅल्यू असते. लॉग 2 ची व्हॅल्यू काय असते? 0.3010. नेक्स्ट स्टेपमध्ये लॉग 2 ची व्हॅल्यू काय ठेवायची आपल्याला? 0.3010 ठेवायची. आणि 2.303 अँड 0.3010 चा मल्टिप्लिकेशन केला तर ह्या दोन्हींचा मल्टिप्लिकेशन किती येतो? 0.693 हा मल्टिप्लिकेशन येणार. म्हणजे फायनली आपल्याला काय भेटणार? के इज इक्वल टू 0.693 अपॉन टी हाफ. दिस इज रिलेशन बिटवीन रेट कॉन्स्टंट अँड हाफ लाईफ टाइमचं रिलेशन आहे. एकदम सोपं डेरिव्हेशन आहे. पहिला इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन घेतला. टी काय कन्सिडर करायचा? टी हाफ. एटी किती कन्सिडर करायचा? ए नॉट बाय 2. ओके. ए नॉट कॅन्सल होणार. रिसिप्रोकलचा 2 वरती जाणार. ओके. लॉग 2 ची व्हॅल्यू किती घ्यायची? 0.3010. 2.303 आणि 0.3010 मल्टिप्लाइड केलं तर किती भेटणार? 0.693. ओके. आणि हा कशाचं रिलेशन आहे? हाफ लाईफ टाइम आणि रेट कॉन्स्टंटचा रिलेशन आहे. ओके. तर हे दोन्ही पण डेरिव्हेशन्स आहेत, एक्झामसाठी इम्पॉर्टंट आहेत. देन आता आपण झिरो ऑर्डर साठी पण बघूयात. ओके. झिरो ऑर्डरचा काय एवढा जास्त इम्पॉर्टंट नाहीये, तरी पण आपण बघून ठेवा. इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर झिरो ऑर्डर रिॲक्शन. झिरो ऑर्डर रिॲक्शन मीन्स ज्या रिॲक्शनचा रेट कॉन्सन्ट्रेशन वरती इंडिपेंडंट असतो ती रिॲक्शन काय असते? झिरो ऑर्डर रिॲक्शन. ओके. कन्सिडर ए झिरो ऑर्डर रिॲक्शन. इथे भेटणार डिफरन्शियल रेट लॉचं इक्वेशन कसं येणार? डिफरन्शियल रेट लॉ रेट इज इक्वल टू व्हॉट? मायनस डी चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अपॉन डी टी हा भेटणार. परत नंतर के कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए रेस टू 0. पॉवर इथे 0 असणार. ओके. मग कुठल्या पण संख्येची पॉवर 0 असेल तर ती 1 असते. म्हणजे इथे फक्त केच राहणार. ओके. इथे फक्त काय राहणार? केच राहणार. म्हणजे हा आपला इक्वेशन असणार. कुठला इक्वेशन? डिफरन्शियल रेट लॉ इज गिवन बाय झिरो ऑर्डर साठी रेट इज इक्वल टू मायनस डी चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अपॉन डी टी इज इक्वल टू के. ओके. रिअरेंज करा. हे डी टी इकडे घ्या. ओके. आणि इक्वेशनला मायनसने मल्टिप्लाइड करा. पाठीमागे केलं तसंच. मायनस चा प्लस होणार इथे. चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इथे फक्त एवढंच राहणार. ओके. आणि इकडे काय येणार? मायनस के डी टी हा इक्वेशन भेटणार. दिस इज अवर इक्वेशन नंबर 1. ओके. देन हा इक्वेशन भेटला. नंतर सेम करायचं. इंटिग्रेटिंग दिस इक्वेशन बिटवीन द लिमिट्स. लिमिट्स काय घ्यायचा? ए इज कन्सिडर्ड ॲज व्हॉट? ए नॉट वेअर टाइम टी इज इक्वल टू 0 अँड ए इज कन्सिडर्ड ॲज ए टी वेअर टी इज इक्वल टू टी. हा इक्वेशन इंटिग्रेट करा. इंटिग्रेट केलं तर आपल्याला नंतर इक्वेशन काय भेटणार? इथे लोअर लिमिट काय आपल्याला ए नॉट, अप्पर लिमिट आहे तो ए टी. नंतर इथे डी चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इज इक्वल टू मायनस के टी. टीचा लिमिट इथे इनिशियल आणि फायनल. ओके. मग हे सॉल्व्ह करूया. पण झिरो ऑर्डर आहे सो हा इंटिग्रेटच नाही होणार. मग डायरेक्ट काय लिहू शकतो आपण? ए टी मायनस ए नॉट. ए टी मायनस ए नॉट. एल एनचं साईन आपण घेतलं नाही कारण हा इंटिग्रेट होणार नाही. इंडिपेंडंट आहे सो इंटिग्रेट नाही करू शकत आपण. 0 इज इक्वल टू मायनस के टी हा इक्वेशन भेटला. परत सेम करायचं. हे दोन इकडे घ्या, हे इकडे घ्या. सो के टी इज इक्वल टू व्हॉट? के टी म्हणजे काय भेटणार आपल्याला? तर इथे ए नॉट प्लस होणार इकडे गेलं तर
ए नॉट मायनस ए टी भेटणार. ओके, देन के इज इक्वल टू वॉट ए नॉट मायनस ए टी अपॉन टी. तर हा भेटला आपल्याला फायनल इक्वेशन. दिस इज इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर द झिरो ऑर्डर रिॲक्शन. हा झिरो ऑर्डर साठीचा रिॲक्शन आहे. मग तुम्हाला जर हाफ लाईफ साठी फर्दर डिराईव्ह करायचं असेल झिरो ऑर्डरचा, तर कसं डिराईव्ह करणार? टी आहे तो टी काय करायचा? टी हाफ कन्सिडर करायचा. ओके, आणि एटी किती कन्सिडर करतो आपण? ए नॉट बाय टू कन्सिडर केला. मग हे सॉल्व्ह केलं तर इथे फक्त काय राहणार? आपला ए नॉट राहणार. ओके, ब्रॅकेट मधला आहे तो, त्याच्यामुळे कॉमन निघणार. इथे काय भेटणार आपल्याला? ए नॉट डिवायडेड बाय हा रिसिप्रोकलचा टू आहे तो कुठे जाणार? खाली जाणार. म्हणजे इक्वेशन टी वन हाफ, टू टी वन हाफ असा भेटेल. ओके, तर हा झाला झिरो ऑर्डरचा हाफ लाईफचा रिलेशन्स. ओके, तर अशा डेरिव्हेशन्स वगैरे एक्झामसाठी प्रिपेअर करून ठेवायचे आहेत आपल्याला. तर या लेसन मधले प्रॉब्लेम्स आपण बघूयात. जे इम्पॉर्टंट टाईप आहेत तेवढेच घेऊयात. जनरली फर्स्ट ऑर्डरचेच प्रॉब्लेम्स आपल्याला असतात. ओके, केमिकल कायनेटिक्स. केमिकल कायनेटिक्स मध्ये प्रॉब्लेम नंबर फर्स्ट रीड करूयात. इन अ फर्स्ट ऑर्डर रिएक्शन 60% ऑफ द रिएक्टंट डिकम्पोजेस इन 45 मिनिट्स. कॅल्क्युलेट हाफ लाईफ टाइम. ओके, आता हे जेवढे प्रॉब्लेम्स आहेत, हा प्रॉब्लेम फर्स्ट, सेकंड आणि थर्ड, त्याच्यासाठी आपल्याला दोन फॉर्म्युलेज लागतात. फर्स्ट फॉर्म्युला काय असतो आपला? के इज इक्वल टू 2.303 अपॉन टी. ओके, लॉग बेस 10 ए नॉट अपॉन ए टी. देन सेकंड आपल्याला टीचा फॉर्म्युला असतो टी हाफ इज इक्वल टू 0.693 अपॉन के. हे दोन फॉर्म्युले वापरून फर्स्ट प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करणार. आता त्याच्यामध्ये व्हॅल्यूज कसे घ्यायचे ते बघायचे. आता इथे काय दिलेलं आहे? फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन आहे, 60% रिॲक्टंट डिकम्पोज होत आहे. ओके, आणखीन एक लक्षात ठेवायचं, जर पर्सेंटेज मध्ये प्रॉब्लेम असेल तर इनिशियल कॉन्सन्ट्रेशन 100 घ्यायचा. म्हणजे कुठे पण तुम्हाला असं 60%, 40%, 20% वगैरे दिसला तर ए नोटची व्हॅल्यू ऑलवेज तुम्हाला किती घ्यायची आहे? ए नोट इज इक्वल टू 100 घ्यायचा. ओके, पर्सेंटेज मधला प्रॉब्लेम असेल तर मग एटी किती असणार? एटी इज हॉट किती पर्सेंट रिॲक्टंट रिॲक्ट झालेला आहे? 60% रिॲक्ट झालेला आहे. म्हणजे किती पर्सेंट राहिला? 40%. म्हणजेच इथे 100 मायनस काय येणार? 60 येणार. 100 मायनस 60. सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ 80 इज इक्वल टू 40 भेटणार. ओके, तर हे इम्पॉर्टंट आहे बघा. व्हॅल्यूज कशा घेतल्या आपण? जर पर्सेंटेज मध्ये प्रॉब्लेम असेल तर इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट्स 100% असणार, आणि जे प्रॉब्लेम मध्ये पर्सेंटेज दिले ते 100 मधून मायनस केलं तर कशाची व्हॅल्यू भेटते आपल्याला? 80 ची व्हॅल्यू. म्हणजे इथे या फर्स्ट प्रॉब्लेम मध्ये ए नॉट किती असणार? इथे 100 असणार. 80 किती येणार? 100 मायनस 60. 100 मायनस 60 म्हणजे इथे 40 येणार. सो कॅल्क्युलेशन केलं तर हे 10/4 अप्रॉक्स हे 2.5 येणार. ओके, मग 2.5 चा लॉग बघायचा. ओके, नंतर टी बघा. टी किती दिलाय प्रॉब्लेम मध्ये? टाइम किती दिलाय? 45 मिनिट्स. म्हणजे इथे टाइम किती आहे आपला? 45 मिनिट्स टाइप आहे. मग हे सगळे व्हॅल्यूज भेटले. ओके, 2.5 चा लॉग बघा, मल्टिप्लिकेशन करा, डिवायडेड बाय 45. तर इथे आपल्याला के ची व्हॅल्यू भेटणार. मग फक्त के ची व्हॅल्यू इथे पुटअप करायची. काय भेटणार आपल्याला इथे? हाफ लाईफ टाइम भेटणार. ओके, तर अशा टाइपने आपण काय करू शकतो? फर्स्ट नंबरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. आता सेकंड नंबरचा प्रॉब्लेम आहे तो रीड करा. प्रॉब्लेम नंबर सेकंड, त्याच्यासाठी पण हे दोनच फॉर्म्युले वापरायचे, फक्त फॉर्मॅट थोडा चेंज आहे. इथे काय दिलेलं आहे? हाफ लाईफ टाइम ऑफ द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन इज, हाफ लाईफ टाइम दिलेला आहे. देन हाऊ लॉंग विल इट टेक 20% ऑफ द रिॲक्टंट्स टू रिॲक्ट. 20% रिॲक्टंट्स रिॲक्ट होण्यासाठी किती टाइम लागणार आहे? आपण फर्स्ट काय करूयात? हाफ लाईफचा फॉर्म्युला काय असतो आपला? के चा फॉर्म्युला के इज इक्वल टू 0.693 अपॉन टी हाफ. ओके, टी हाफ किती दिलेला आहे इथे? 1.7. म्हणजे इथे हे व्हॅल्यू आपण किती टाकू शकतो? 1.7. तर यावरून आपल्याला काय भेटणार? के ची व्हॅल्यू भेटणार, राईट ना? मग के ची व्हॅल्यू
मग केचा फॉर्म्युला काय असतो? के इज इक्वल टू 2.303 अपॉन टी लॉग बेस 10 ए नॉट अपॉन ए टी. नंतरचे व्हॅल्यूज काय असणार? ओके, मग आपल्याला टी काढायचं आहे. 20% रिॲक्शन कंप्लीट करण्यासाठी किती टाइम लागणार आहे ते आपल्याला फाइंड करायचं. मग काय करू? के इकडे घेऊयात आणि टी इकडे घेऊयात. के ऑलरेडी आपण काढलेला आहे. हाफ लाईफ टाइम वरून के ची व्हॅल्यू आपण फाइंड केली. मग इथे आपण काय घेऊयात? के आणि इकडे काय भेटणार आपल्याला? टी. मग परत इथे इनिशियल कॉन्सन्ट्रेशन किती असणार? पर्सेंटेज मधला प्रॉब्लेम आहे. इनिशियल कॉन्सन्ट्रेशन येणार इथे 100. ओके, आणि एटी किती भेटणार? 100 मायनस 20. 100 मायनस 20 मीन्स एटी किती भेटला? इथे 80 भेटला. ओके, मग हे परत आपण सॉल्व्ह करू शकतो. ओके, के ची व्हॅल्यू इथून काढलेली, अशा टाइपने हे प्रॉब्लेम्स आपण सॉल्व्ह करू शकतो. ओके, जर कॅल्क्युलेशन तुम्हाला डिफिकल्ट वाटत असतील तर लॉग टेबल वापरून तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. ओके, देन आता सेकंड पण त्याच टाईपचा प्रॉब्लेम आहे, फक्त इथे पर्सेंटेज नाही दिला. इथे काय दिलेलं आहे? इन अ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट डिक्रीजेस फ्रॉम. ओके, म्हणजे स्टार्टिंगला किती कॉन्सन्ट्रेशन होता? 20 होता. दॅट मीन्स ऑट दिस कॉन्सन्ट्रेशन इज ए नॉट, इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. ओके, आफ्टर टाइम टी, दॅट मीन्स आफ्टर 38 मिनिट्स, तर हा कॉन्सन्ट्रेशन कमी होऊन किती झाला? 8 झाला. म्हणजे हा जो कॉन्सन्ट्रेशन आहे तो काय असणार आपला? 80 असणार. ओके, आणि काय काढायचं आपल्याला? हाफ लाईफ टाइम काढायचं. म्हणजे सेम इथे के काढायला लागेल. के इज इक्वल टू 2.303 अपॉन टी लॉग बेस 10 ए नॉट अपॉन 80 चाच फॉर्म्युला टाकायला लागेल इथे. ओके, मग टी किती दिलाय? टाइम दिलेला आहे 38 मिनिट्स. ओके, इथे आपण टी घेऊयात. टी आहे 38 मिनिट्स आहे. ओके, देन इनिशियल कॉन्सन्ट्रेशन किती आहे? 20. ओके, मीन्स ए नॉट ची व्हॅल्यू इथे किती येणार? ए नॉट इज 20 डिवायडेड बाय किती आहे? आफ्टर टाइम टी 8 आहे. ओके, मग हे सगळे सॉल्व्ह करून के ची व्हॅल्यू भेटणार. मग के वरून परत आपण हाफ लाईफ टाइम काढू शकतो. टी हाफ इज इक्वल टू व्हॉट? 0.693 0.693 अपॉन के. मग परत आपल्याला हाफ लाईफ टाइम भेटणार. तर एकतर बघा, केमिकल कायनेटिक्स मध्ये इंटिग्रेटेड रेट लॉ फर्स्ट ऑर्डरचा विचारतील. जर इंटिग्रेटेड रेट लॉ नाही विचारला तर कंपल्सरी ऍटलिस्ट त्याचा एक प्रॉब्लेम या फॉर्म्युलावरती असेल. दोन्हीपैकी एक क्वेश्चन असतोच एक्झामसाठी. केमिकल कायनेटिक्स मध्ये थेरीचे 3 इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत थोडे. तर बघा, फर्स्ट ऑर्डर अँड मॉलिक्युलरिटी. ओके, तर डिफरन्स वगैरे विचारू शकतात. स्पीड ऑफ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, शॉर्ट नोट वगैरे येऊ शकते, किंवा व्हॉट इज द इफेक्ट ऑफ कॅटलिस्ट ऑन द रेट ऑफ रिॲक्शन. अशा थेरीला 3 टाईपचे क्वेश्चन्स आपल्याला विचारू शकतात. मग आता इथे बघा, ऑर्डर, राईट ना, ऑर्डर. अँड आपण सपोज इथे मॉलिक्युलॅरिटी घेतली, ऑर्डर अँड मॉलिक्युलॅरिटी. देन बघा आता, व्हॉट इज मीन बाय ऑर्डर? ऑर्डर ही एक्सपेरिमेंटली डिटरमाइंड व्हॅल्यूज असते. मग फर्स्ट पॉइंट इथे घेऊ शकतो. ऑर्डर ही काय असते? एक्सपेरिमेंटली डिटरमाइंड व्हॅल्यू. आता सपोज ही रिॲक्शन आहे, वरती दिलेली रिॲक्शन आपण एक सपोज घेऊ, 2NO प्लस 2H2 2H2 प्लस N2 ही रिॲक्शन आहे. ओके, तर इथे NO ची पॉवर किती? 2 आहे, H2 ची पॉवर 1. म्हणजे काय? जर आपण NO चं कॉन्सन्ट्रेशन डबल केला, ओके, कॉन्सन्ट्रेशन डबल केला तर त्याला पॉवर किती राहणार? 2 राहणार. म्हणजे रेट 4 टाइम्सने वाढणार. म्हणजे या रिॲक्शन मध्ये आपण NO चं कॉन्सन्ट्रेशन डबल केला, म्हणजे 1 मोलर पासून 2 मोलर केला, तर रेट ऑफ रिॲक्शन 4 टाइम्सने इन्क्रीज होणार. H2 चं कॉन्सन्ट्रेशन डबल केला तर रेट पण डबल होणार. मग हे रेट कमी होतात, जास्त होतात, किती प्रमाणामध्ये वाढतात का वाढत नाहीयेत, हे कधी समजणार आपल्याला? एक्सपेरिमेंट केल्यानंतरच समजणार. म्हणजे या रिएक्शन मध्ये हे कॉन्सन्ट्रेशन वाढवतो, कमी करतो, मग रेट वरती काय इफेक्ट होतो. ओके, मग हे सगळं आपल्याला कधी समजत असतं? आफ्टर एक्सपेरिमेंट. सो ऑर्डर ही असते, ही ही जी ऑर्डर असते ती काय असते? सम ऑफ द एक्स प्लस वाय असते. एक्स आणि वायचा सम असतो. इथली एक्स असते, नंतर वाय असते. ओके, आणि ते आपल्याला एक्सपेरिमेंट वरून समजणार. सो ऑर्डर इज एक्सपेरिमेंटली डिटरमाइंड व्हॅल्यू. ऑर्डर ही एक्सपेरिमेंटली डिटरमाइंड व्हॅल्यू असते. आणि मॉलिक्युलॅरिटी थेरॉटिकल असते. थेरॉटिकल म्हणजे काय? आता ही रिॲक्शन आपल्याला माहिती आहे, डायरेक्ट बघून आपण सांगू शकतो इथे रिॲक्शन मध्ये किती मोल्स आहेत? 2 आहेत. आणि इथे पण काय? 2 आहेत. एक्सपेरिमेंट करायची गरज नाही. तर या रिॲक्शन मध्ये टोटल 4 मॉलिक्युल्स टेक पार्ट होतात. म्हणजे मॉलिक्युलरिटी किती असणार? 4 असणार. ओके,
सो मॉलिक्युलरिटी काय असते, थेरोटिकली डिटरमाइंड व्हॅल्यूज असते. मॉलिक्युलरिटी इज व्हॉट, थेरोटिकली डिटरमाइंड व्हॅल्यूज. आणि मॉलिक्युलरिटी म्हणजे काय, नंबर ऑफ रिएक्टंट मॉलिक्युल्स टेकिंग पार्ट इन रिएक्शन. ओके, आता सेकंड पॉइंट, ऑर्डर इज द सम ऑफ एक्स प्लस वाय. रिएक्टंटचे जे पॉवर मधले कोएफिशियंट असतात एक्स आणि वाय, त्यांचा सम घ्यायचा. सम घेतलं तर काय भेटणार आपल्याला, ऑर्डर ऑफ रिएक्शन भेटणार. आणि मॉलिक्युलरिटी म्हणजे काय, नंबर ऑफ मॉलिक्युल्स टेकिंग पार्ट इन केमिकल रिएक्शन किंवा नंबर ऑफ मॉलिक्युल्स टेकिंग पार्ट इन एलिमेंटरी रिएक्शन इज कॉल्ड व्हॉट, मॉलिक्युलरिटी. मग या रिएक्शनची मॉलिक्युलरिटी किती असणार, हे दोन आणि हे दोन, टोटल 4 मॉलिक्युल रिएक्शन मध्ये टेक पार्ट होतात. तर मॉलिक्युलरिटी किती येणार, 4 येणार. ओके, तर इथे कशाचा सम असतो, एक्स आणि वाय जे कॉन्सन्ट्रेशनचे कोइफिशियंट असतात त्यांचा सम घ्यायचा. आणि मॉलिक्युलरिटी, नंबर ऑफ रिएक्टंट मॉलिक्युल्स टेकिंग पार्ट इन रिएक्शन इज कॉल्ड मॉलिक्युलरिटी. आणखीन एक थर्ड नंबरला, ऑर्डर कशी असू शकते, झिरो पण असू शकते, फ्रॅक्शन मध्ये असू शकते किंवा इंटेजर्स मध्ये असू शकते. ऑर्डर मे बी झिरो, फ्रॅक्शनल और इंटेजर्स. पण मॉलिक्युलरिटी ही असते 1, 2, 3 अशा फॉर्म मध्येच असते. रिएक्शन मध्ये हाफ मॉलिक्युल कधीच टेक पार्ट होत नाही, एकतर एक होईल, 2 किंवा 10 असे नंबर होतील. म्हणजेच काय, मॉलिक्युलरिटी ही ऑलवेज कशी असते, इंटेजर्स मध्ये असते. आणि ऑर्डर झिरो, फ्रॅक्शन और इंटेजर्स मध्ये असू शकतात. तर हा एक डिफरन्स करून ठेवा, डिफरन्स एक्झाम साठी इम्पॉर्टंट आहे. ओके, देन नंतर सेकंड, स्पीड ऑफ फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. हायड्रॉलिसिसचे जेवढे रिएक्शन असतात हायड्रॉलिसिसचे, ते सगळे कशाचे एक्झाम्पल असतात, स्पीड ऑफ फर्स्ट ऑर्डर रिएक्शनचे एक्झाम्पल्स असतात. स्पीड ऑफ फर्स्ट ऑर्डर रिएक्शन हायड्रॉलिसिसचे एक्झाम्पल्स. ओके, हायड्रॉलिसिस वाले एक्झाम्पल. स्पीड ऑफ फर्स्ट ऑर्डर रिएक्शन म्हणजे काय, द रिएक्शन विच appears to be higher order but actually it is first order, or the reaction which are expected to be higher orders but follows the first order kinetics is called what, pseudo first order reaction. म्हणजे काय, इथे एखादी रिएक्शन आहे त्याची हायर ऑर्डर वाटते, 2 ऑर्डर असेल, 3 असेल किंवा जास्त ऑर्डर असेल, पण ऍक्च्युअल किती असते, एकच ऑर्डर असते. सच टाइप ऑफ रिएक्शन इज कॉल्ड व्हॉट, स्पीडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. एक्झाम्पल आपल्याला सुक्रोज घेऊ आपण, C12H22O11, सुक्रोजचा हायड्रॉलिसिस करा, H2O इथे लिक्विड असणार, हा सॉलिड असणार ऍक्वेस सोल्युशन मध्ये, किंवा स्टेट लिहायची काही गरज नाही. हायड्रॉलिसिस झालं तर इथे काय भेटणार आपल्याला, एक ग्लुकोज भेटणार, ओके, प्लस एक इकडे फ्रक्टोज भेटणार. ओके, दॅट मीन्स C6H12O6, इकडे पण C6H12O6 भेटणार. हायड्रॉलिसिसचा एक्झाम्पल आहे. मग या रिएक्शनचा तुम्ही रेटचा इक्वेशन कसा लिहू शकता, रेट इज इक्वल टू के डॅश घेऊ, इथला जो कॉन्स्टंट आहे तो के डॅश घेऊयात. कॉन्सन्ट्रेशन ऑफ सुक्रोज इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ H2O, C12H22O11, ओके, कॉन्सन्ट्रेशन ऑफ H2 असा घेतला. ओके, बघा आता इथे पॉवर सपोज आपण 1 कन्सिडर करू, इथे 1 कन्सिडर करू. रिएक्शनची टोटल ऑर्डर किती आहे, रिएक्शनची टोटल ऑर्डर आहे 2. ओके, इन दिस रिएक्शन टोटल ऑर्डर ऑफ रिएक्शन इज 2. 2 ऑर्डर आहे या रिएक्शन मध्ये. पण आता इथे बघा, इन दिस रिएक्शन H2O acts as reactants as well as solvent. या रिएक्शन मध्ये H2O रिएक्टंट पण आहे आणि सॉल्व्हेंट पण आहे. रिएक्शन मध्ये सॉल्व्हेंटचा कॉन्सन्ट्रेशन खूप जास्त असतो. ओके, दॅट मीन्स व्हॉट, H2O, कॉन्सन्ट्रेशन ऑफ H2O ऑलमोस्ट रिमेन्स कॉन्स्टंट. H2O चं कॉन्सन्ट्रेशन ह्याच्यामध्ये कसं असणार, ऑलवेज रिमेन्स कॉन्स्टंट, कारण तो खूप जास्त प्रमाणात प्रेझेंट आहे, कारण तो सॉल्व्हेंट पण आहे आणि रिएक्टंट पण आहे. अँड दिस कॉन्स्टंट इज कन्सिडर्ड ॲज के डबल डॅश. H2O ची व्हॅल्यू इथे आपण टाकू शकतो. ओके, किंवा इथे टाकलं तर आपल्याला नंतर इक्वेशन काय भेटणार, रेट इज इक्वल टू के, ओके, ह्याची व्हॅल्यू असणार इथे के डबल डॅश इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ C12H22O11. ओके, के आणि के डॅश, के आणि के डबल डॅशचा प्रोडक्ट म्हणजेच के घेऊयात आपण. ओके, सो फायनली वी गेट हिअर के इन ब्रॅकेट C12H22O11. आता इथे बघा, ऑर्डर किती, फक्त एकच आहे. म्हणजे फायनल ही रिएक्शन कशी आली आपली,
फर्स्ट ऑर्डर, पण इथे अपियर कशी होते आपल्याला सेकंड ऑर्डर. रिएक्शन विच आर एक्सपेक्टेड टू बी हायर ऑर्डर बट ऍक्च्युअली इट फॉलोज द फर्स्ट ऑर्डर कायनेटिक्स इज कॉल्ड व्हॉट स्पीड ऑफ फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. तर याच्यावरती शॉर्ट नोट पाठीमागच्या वर्षीच आलेली. ओके, त्याच्यामुळे ह्या वर्षी काय येऊ शकत नाही. ओके, किंवा आली तरी पण करून ठेवा, काय प्रॉब्लेम नाही. देन नंतर चा पॉइंट आहे इफेक्ट ऑफ कॅटलिस्ट ऑन द रेट ऑफ रिएक्शन. इफेक्ट ऑफ कॅटलिस्ट ऑन द रेट ऑफ रिएक्शन. ओके, तर फॉर एक्झाम्पल बघा, एक एक्झाम्पल आपण KClO3 चं घेऊयात. KClO3 KClO3 चा डिकम्पोजिशन करा, ट्वाइस घेऊयात. इथे इथे कॅटलिस्ट घेतला आपण MnO2, तर इकडे आपल्याला ट्वाइस KCl भेटेल प्लस इकडे थ्राइस O2 भेटणार डिकम्पोजिशन. जर आपण कॅटलिस्ट वापरला तर रिएक्शन फास्ट होणार, कॅटलिस्ट नाही वापरलं तर रिएक्शन स्लो होणार. परत नंतर सपोज आपण इथे N2 प्लस 3H2 घेऊ, हॅबर प्रोसेस, आयन कॅटलिस्ट घ्या, ट्वाइस NH3 भेटेल. कॅटलिस्ट वापरलं तर रिएक्शन कसे होतात, फास्ट होतात. दॅट मीन्स व्हॉट, कॅटलिस्ट इन्क्रीजेस द रेट ऑफ केमिकल रिएक्शन. कॅटलिस्ट काय करत असतात, केमिकल रिएक्शनचा रेट इन्क्रीज करत असतात. ओके, मग बघा आता इथे एक मग तुम्हाला ग्राफ पण काढायला लागेल. ग्राफ कशाचं आहे, इकडे पोटेन्शियल एनर्जी किंवा एनर्जी आणि इकडे रिएक्शन कोऑर्डिनेट, रिएक्शन कोऑर्डिनेट किंवा रिएक्शन प्रोग्रेसचा ग्राफ आहे. ओके, पोटेन्शियल एनर्जी वर्सेस रिएक्शन प्रोग्रेस. आता मग इथे सपोज असा हा ग्राफ आहे. ओके, इकडे लेफ्ट साईडला काय असणार, रिएक्टंट्स, इकडे हा काय असणार, इथे सपोज असं घेऊ, इथे प्रोडक्ट आहे. ओके, आणि हा जो डिफरन्स आहे ह्या दोन्हींमध्ये, हा पीक पॉइंट आणि हा वरची असते ती TS असते, ट्रान्झिशन स्टेट. ट्रान्झिशन स्टेट आणि रिएक्टंटच्या एनर्जीमध्ये जो डिफरन्स आहे एनर्जीचा, तो काय असतो, EA मीन्स व्हॉट, एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. ओके, एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन आहे. ओके, ही जी रिएक्शन आहे ही विदाउट कॅटलिस्ट आहे. दिस रिएक्शन इज व्हॉट विदाउट कॅटलिस्ट, विदाउट कॅटलिस्ट, विदाउट कॅटलिस्ट. ओके, मग कॅटलिस्ट वापरलं तर काय होणार, कॅटलिस्ट वापरलं तर असा चेंज होणार. ओके, मग हा जो EA भेटणार तो काय आहे, कॅटलिस्ट, विथ कॅटलिस्ट. मग कॅटलिस्ट काय करतात, कॅटलिस्ट काय करतात, रिॲक्शनची एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन कमी करतात. आणि रिॲक्शनची एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन कमी झाली की रेट ऑफ रिॲक्शन पण काय होतो, इन्क्रीज होतो. मग हा ग्राफ काढणं आपल्याला गरजेचं आहे. ओके, पोटेन्शियल एनर्जी, रिॲक्शन प्रोग्रेस, रिॲक्टंट्स प्रोडक्ट, दिस इज व्हॉट एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन विदाउट कॅटलिस्ट. विथ कॅटलिस्ट एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन कमी होणार आणि रेट ऑफ रिॲक्शन काय होतो, इन्क्रीज होतो ऍज द एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन डिक्रीजेस. सो कॅटलिस्ट इन्क्रीजेस द रेट ऑफ केमिकल रिॲक्शन बाय डिक्रीजिंग एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. एक हा ग्राफ काढायचा, एक एक्झाम्पल कुठला पण करून ठेवा कॅटलिस्टचा, आणि खाली डिस्क्रिप्शन मध्ये काय हे लागेल, कॅटलिस्ट इन्क्रीजेस द रेट ऑफ केमिकल रिॲक्शन बाय डिक्रीजिंग एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. ओके, हा बघा, आता सपोज एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन डिक्रीज झाली तर रेट का इन्क्रीज होणार. आता सपोज सिंपल तुम्ही कन्सिडर करा. ओके, हे दोन पॉइंट आहेत. ओके, हे दोन पॉइंट आहेत. इथे सपोज आपण उभा आहे. ओके, इथे आपण आहे. आपल्याला कुठे जायचंय, या पॉइंटला जायचंय, इकडे जायचंय. या दोन्हीतला जर स्ट्रेट लाईनचा डिस्टन्स घेतला तर इथे सपोज 1 किलोमीटर डिस्टन्स आहे, 1 किलोमीटर. जाण्यासाठी एक असा छोटा डोंगर आहे वरती चढून जाण्यासाठी. मग मॅक्झिमम हा जो डिस्टन्स असणार हा आपण एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन कन्सिडर करूयात. आणि परत नंतर एक असा डोंगर आहे, मोठा डोंगर आहे. ओके, इथे सपोज हा एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. आता कुठे आपण पटकन जाणार, इथे हा छोटा डोंगर आहे, याच्यामध्ये आपण पटकन इकडे जाणार. पण जर हा जर उंच डोंगर असता तर इकडे आपण नाही जाऊ शकत इझिली. जायचं असेल तर टाइम पण जास्त लागेल, एनर्जी पण जास्त लागेल. म्हणजे इथे जी प्रोसेस होणार आहे ही कशी असणार, स्लो असणार. आणि इथे आपण डिस्टन्स लवकर पोहोचणार, म्हणजे ही प्रोसेस कशी असणार, फास्ट असणार. रिॲक्शनचं पण तसंच असतं. जर एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन कमी असले तर रिॲक्टंट इझिली गेट्स कन्व्हर्टेड इन टू प्रोडक्ट्स. म्हणजे फिजिकल प्रोसेस सारखंच आहे. ओके, जेवढं एनर्जी जास्त लागणार तेवढी प्रोसेस स्लो असणार. ओके, आणि एनर्जी कमी झालं तर आणखीन कमी होते. त्याच्यामध्ये आणखीन आपण एन्झाईम कॅटलिस्ट वापरले, नॉर्मल कॅटलिस्ट पेक्षा एन्झाईम कॅटलिस्ट वापरले तर परत आणखीन एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन डिक्रीज होते. हा कशासाठी असणार, एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन फॉर एन्झाईम कॅटलिस्ट. ओके,
सो एन्झाईम्स आर हायली इफिशियंट कॅटलिस्ट. सर्वात इफिशियंट कॅटलिस्ट काय असतात? एन्झाईम्स असतात.